वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदयप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शांतदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य
धन्य धन्य वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेदव्यास चले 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 वेदव्यास भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर राताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण
यतिकुलभूषण करुणापूर्ण यतिकुलभूषण करुणापूर्ण रक्ताची अंकार स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंकार स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु रामचरण मनांतु वीक्षण प्रभु रामचरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण राक्ताची अंकार स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंकार स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर हाँ चले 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 उस तरफ
प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి వేద విశారదు శాంతదయానిధి వేద విశారదు లోక కళ్యాణ కారణ శ్రీ హరి గురు వేద ప్రియా వేద వ్యాಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ಪ್ರಿಯ वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ಹರಿ ಪ್ರಿಯ ಭೂವೈಕುಂಠ ಪವಿತ್ರ ಹರಿದ್ವಾರ ಹರಿ ಪ್ರಿಯ ಭೂವೈಕುಂಠ ಪವಿತ್ರ ಹರಿದ್ವಾರ ಭಾಗೀರಥಿ ತೂ ಭವ ಪಾಪ ಪರಿಹಾರ ಭಾಗೀರಥಿ ತೂ ಭವ ಪಾಪ ಪರಿಹಾರ ಹರಿ ಪ್ರಿಯ ಭೂವೈಕುಂಠ ಪವಿತ್ರ ಹರಿದ್ವಾರ
प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदयप्रिया वेदप्रिया नादप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदव्यासबदरिवासवरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यासबदरिवास देशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यासबदरिवासवरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने परमपुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्री मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने
अजपिता गरुडध्वजने जय जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमल
व्यास दर्शन जी या क्षेत्राचं देवता लक्ष्मी नरसिंह विद्यु माधवा परमात्मा ब्रह्मदेवाली विशेष जागृत समाजात प्रेमी नीती श्रद्धेन प्रार्थना करता जावा वेदव्यास संगीत गौतम सर्वेशापाख्य ज्ञानदानकृते संगीतदेव दैवदेवाः संगीती गौतमाला शापान गौतम ऋषी शापान कसले ज्ञान अज्ञान वाटले सर्व देवांनी ब्रह्मपुत्रादी देवांनी संगीची प्रार्थना केलेली संगीत केलं जाय अज्ञान वाटल्या ज्ञान दोन प्रयोग करता अज्ञान आंदोलन आम्ही मुक्ती करून देता ज्ञान देऊन उद्धार करता संगीची देवाली प्रार्थना केलेली त्यावेळे पराशराग आणि सत्यवती निमित्त करून विशेष जाम ते कालक्रिया क्षेत्रात अवतार तसं देव विशेष जाम आमच्या सर्वांचे वेद विभाग करून वेदांत निर्णय जाम असेल ब्रह्मसूत्र इत्यादी सर्व निर्माण करून इतिहास निर्माण करून पुराण निर्माण करून ज्ञान देऊन आमकन गुरु केलेलं तसं देव तसं की मध्वाचार्यांनी त्याचा विशेष जाम त्याचा कसं मतात अर्थ त्याचा निर्णय ज्ञान ब्रह्मसूत्र भाष्य इत्यादी सर्वे करून आमच्या अनुग्रह केलेलं तसं देव संस्थानात विशेष जाम जसं की एक क्षेत्रात विजय स्वामींनी येऊन जसं की यादव स्वाम्यात दीक्षित अंगा रामचंद्रात वेदव्यासांत आपलं संस्थानात देव जाण हेच यादव स्वाम्या ಸನ್ಮಾನ ಟೈಮ್ ಮತ್ತು ಮಂಗಳೂರು ಅಂತ ನಾಳೆ వెళ్తాం पांचगंगा अंगा आमच्या संकल्प तसं क्षेत्रात अंगा प्रत्यक्ष संस्थानाचे संस्थानाक अनुकूल का म्हणजे आणि प्रत्यक्ष अनुकूल केलेलं केशवन स्वामी त्या काळात श्रेष्ठ जाम तुका त्यांचे काशी नगरी येईल आहे की मळगड स्वामी कोणतो एक संप्रदाय मेळलो आमकां प्रत्यक्ष केलेलो क्षेत्रीय आमगे येवन तुगेले येवन स्नान करचे अवभृत स्नान आमकां मनाले आमकां सर्वांगे तूं अनुग्रह करचे खातीर करचे रातकाळात मेळले देवा केची आमकां स्वाम्याले आदेशा प्रकार 8 वर्ष पुढे राज येच वेळे स्नान करची जलन हे दोन्ही पंथा 8 वर्ष नंतर तुका आज दिसाक शेष जाम स्नान केल्या देवा गेली कृतज्ञता सिद्धी आम्ही प्रवेशना प्रसंगीची देवा आम्ही थंडे वेळ प्रसंगीची अयोध्या क्षेत्रात प्रसंगीची मागिल्याने देवा प्रसंगीची आम्ही दूर येयला आम्ही सर्व समाजासाठी थंडे वेळ
आमकां सर्व हे करता तुगेले हे करूंक ते दिवस दुखून तुवें सगळीची आमकां सगळी तुगेली हे परिस्थितीची बदलावण करून आमकां केल्लो विशेष जावन आमच्या केलेली प्रार्थना केलेली तुझीची दय आमच्या दाखयल्या ती समाजाचेर ती संस्थानाचेर केलेली देवा विशेष जावन आनी विशेष तुका ह्या पंचगंगा घाटांत स्नान करची तशी कसलेंय कश्ट नातीन कसलेंय नश्ट नातीन कसलेंय थंडी बाद नातीन कसलेय कायच्या दिसाक आयच्या दिसाक तुवें विशेष जावन सूर्य प्रत्यक्ष जावन स्नान करून ही सगळी सेवा तुगेली चरणाक समर्पण केल्या सगळीची काशी आमगेल्या हरिद्वारांत गेलो वासस्थान सप्तऋषील आश्रम ते तुकून आपल्याला स्वाम्यान तुकावन सुचे ते तुकून तुगेल वासस्थान ते तुकून प्रारंभ करून पांच क्षेत्र जावन आयच्या दिसाक अवबृदन स्नान केलेलें आसता हेच वेळेर नाना प्रकाराचेर हवन दान धर्म सर्व केलेलो आसता आमच्या समाजाक सर्वांनी मेळून विधी खातीर सगळे केल्या करतो म्हणून केल्या आमकां पुनीत करता म्हणून केल्या आमगेले पाप भारांत दूर करता म्हणून केल्या ज्येष्ठ समाजाचेर अनुग्रह करता समाज धर्म मार्गान चुकला ती धर्म मार्गार येता विशेष जावन आमच्या मलगड्यांनी खंयच्या रुपार आचार विचार दवर चल्ला ती ते चलता म्हणून हे सगळे तुगेल चरणा कडेन केले आसता ही सगळी स्वीकार करून विशेष समाजाक रितीन अनुग्रह करता समाजाच्या धर्मान चलची तशी आमकां मलगड कशी चल्ला ती तशी चलची तशी अनुग्रह करता समाजा भितर परस्पर प्रीती वृद्धी कर ऐक्यमत्य वृद्धी कर विशेष तुगेल सेवा करची तशी भाग्य निरंतर वृद्धी कर आमच्या समाजाची रुपारी धर्म मार्गार चलता की धर्म मार्गानची तांगेले धर्म जीवन सार्थक जमची तशी मात्र नाही तांगेली इच्छा कसले आसली ती सगळी परिपूर्ण अनुग्रह करची तशी अनुग्रह करता देवा साक्षात देव आज सगळीच्या मेलोल दिवस हांगा मेलोल त्या दिसाक विशेष जाम अनुग्रह केला की आज गोड एक दिवस सगळीची मकर मास प्रारंभ उत्तरायण आमच्या खंयच्या रुपार समाजाक सगळी काळूक आसली की तो काळूक सर्वय दूर करून उजवाड दिवन आमकां उद्धार करता आज ही केलेल्या सेवेन प्रीती जावन विशेष भक्तीन सेवा भाग्य विश्वास वृद्धी कर अनुग्रह करता मात्र नाही ही सेवा सगळीची स्वामी सेवा प्रतिष्ठान आदर्शन करता मंडळ करता तशीची अन्यतर समाज बांधव केलेलं आसा केलेले सेवेन जाम विशेष ताकाय बरे आणि काही दिलेली विशेष बरे प्रवृत्ती मातृ देवा प्रार्थना करता ती विशेष ज्या मुकाबल वर्षांत विशेष जशी की त्या स्वामी हांगा रामचंद्र आदिलो प्रत्यक्ष जावन केशवन स्वाम्याक ज्याची शेतकार मेळो तशीच हागवेन स्वाम्याक अंकीची आमगेले विशेष नरशिमान प्रत्यक्ष जावन हांगाच केलेलो राघवेन स्वाम्याली 300 वर्षाची पुण्यतिथी आचरण केलेली आसा चंद्ररूपार करून तेमकां अनुग्रह करता तातूंय विशेष अनुग्रह केला आनी सर्वे विश्वास विशेष अनुपार करता म्हणून विश्वास तो स्वाम्याला अनुग्रह आमकां प्राप्त जाता म्हणून विश्वास नरशिमाला अनुग्रह केलेली प्राप्त जाता म्हणून विश्वास चंद्ररूपार नमूदो भविष्यती म्हणकीची करून विशेष अनुग्रह पात्र जाता तशी दय करता आमचे तशी स्वाम्या दगडी शतमान वर्सां आसा तशी तशी मुलं मठाची रीती वैभव ती करून आम्ही केलेल्या समाजा बरे असे प्रार्थने स्वीकार केलो सत्य केलो विश्वास की आय विश्वास तशी बरे तशी मन्ना जगन्नाथ सेवा केकला मुखार या प्रसाद घेतात
ಜಗನ್ನಾಥ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾವೆ ಇದ್ದಾರೆ ಯಾರು Sudah Pak, sudah. Ate kampung ni. Asia, wait ya. Mama Cia, halo. Asia. Mama, manggil kadi. Chal tak susah. ಗುರಣ್ಣ ಸುರೇಶನೇ ವಿಮಲೇಶನೇ ಪರಬ್ರಹ್ಮ ಪರಮ ಪುರುಷ ಪದುಮಾಕ್ಷರೇ ಪರಾತ್ಪರ ಪರಮ ಪವನ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪರಾತ್ಪರ ಪರಮ ಪವನ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪರಬ್ರಹ್ಮ ಪರಮ ಪುರುಷ ಪದುಮಾಕ್ಷರೇ ಪರಾತ್ಪರ ಪರಮ ಪವನ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪರಾತ್ಪರ ಪರಮ ಪಾವನ ಪರಮಾತ್ಮನೇ ವೇದವ್ಯಾಸ ವೇದವ್ಯಾಸ ಬದರಿವಾಸ ವರದೇಶನೇ ಮಧ್ವರುತ್ಕಮಲವಾಸ ವಿಮಲೇಶನೇ ವಿಮಲೇಶನೇ आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीद श्रीश श्रीनिवास वेङ्कटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीद श्रीश श्रीनिवास वेङ्कटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास
वेदव्यास बदरिवास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वहृत्कमलवास विमलेशने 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 वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदयप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు ವಿಶ್ವನಾಥ ಮಂಗಲಾಂಗ ಚಮಚ